तुमकां सगळ्यांक खबर आसा छत्रपती शिवाजी महाराजांचो पदस्पर्श जाल्लो आसा तो फक्त आमच्या डिचोली तालुक्यात जाल्लो आसा आनी सप्तकोटेश्वर देवळांत जीर्णोद्धार जाल्ले आसा. त्यामुळे माझी सिन्सियर रिक्वेस्ट आहे आमच्या गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंताक केली की आमच्या बिचोलीत शिवजयंती ह्याच्या फुडें सेलिब्रेशन हे मोठ्या जोमान जावंक जाय, 2 दिसां खातीर जावपाक जाय. आणि सीएम सरान ती रिक्वेस्ट हाडून आमकां टुरिजमा मार्फत आणि इन्फॉर्मेशन एंड पब्लिसिटी मार्फत फंड दिवन सेलिब्रेट करची. आणि इतलीच माझी रिक्वेस्ट ह्या वर्साक न्हू तर परमनंटली शिवजयंती सेलिब्रेशन हे बिचोली मतदारसंघात रावपाकच जाय. 19 फेब्रुवारी जो शिवजयंतीच्या दिसा महाराजांची जयंती साजरी जातली आणि सकाळी 9 ते 10 वर जातली. आणि ह्या वेळार हांव आसतलो, आमचे मयाचे आमदार प्रेमेश शेख आसतले, आमचे नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक असतले, सरपंच पंच असतले. आणि सकाळी आम्ही दोन्ही छत्रपती शिवाजी महाराज जे शांतादुर्गा स्कुलाकडे आसा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो जो हांगा मामलेदार ऑफिसाकडे हांगा दोन्ही ह्या पुतळ्याक आम्ही हार घालतले. सांजे 4 वरांचेर भव्य शोभायात्रा काडटले आणि ही शोभायात्रा आम्ही बोर्डे वडाचा वडा हांगा सुरू करतले आणि ही सगळी यात्रा जी मैदानाकडे येतली. आणि हे शिवजयंतीची छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी असतली, दिंडी पथक असतले, घोडेमोडणी पथक असतले, लेझीम पथक असतले, ढोल ताशा पथक असतले आणि 2000च्या वयर शिवप्रेमी ह्या मिरवणुकीत सहभागी जातले. सांजे 6 वरांचेर बक्षीस वितरण आणि सत्कार समारोह जातलो. आणि ह्या प्रमुख पायले गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असतले, ह्या मानेस्ते असतले, भारतीय जनता पार्टीचे नवनिर्मित अध्यक्ष दामू नायक हांकांय आम्ही आपयतले. तसेच बाकीचे सगळे आमचे चेअरपर्सन काउन्सिलर असतले, मंडळ अध्यक्ष असतले प्रस्तुत पाटणेकर. आणि सांजे 7:30 साहिल भारती आणि आशा पांडे कोल्हापूर निर्मित मराठमोळा कार्यक्रम शिवयान हो सादर जातलो.